नमस्कारू. आज आम्ही जीव अवरू आणि कूक घालून आंबट केला. फुल व्हिडिओ पळयांची आणि इष्ट जाल्यार लाईक करायची. आज कूक आणि जीव अवरू घालून एक आंबट करता. कूक थोडे शिजयता कुकरान घालून. कुकाक शिजवण चड आसा. मागीर अवरू घालता. विजील काडटा. कूक शिजन जाल्यार आतां ताका अवरू घालून एक विजील काडटा. मीठय घालता आमच्या आणि एक विजील काडटा. सोय त्या 3 मिरसांग वोडेस म्हणून कट केला. हे दे चिंचंग आता मसालो वाटते घालून. मसालो घालता. खतखतायतानी तो पियावा कुचो घालता. हरवी पियावा. फोडणे घालता. नारळेल तेल घालता. पिया पियाव आणि आली रांदाय खतखताची. पियाव पण गश म्हळ्यार शिज खतखतायत आनी तो पियाव घाल. मागीर पियाव पण घालता. खतखतायलो रांदाय काय फोडणं भाजताय. फोडणं जाल्या गॅस ऑफ करता. रांदाय घालता. जीव अवरू आणि कूक घालून आंबट केला. कूक आणि जीव अवरू घालून आंबट रेडी झाला. ऑथेंटिक आमची गेलेली रेसिपी तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. ये रेसिपी इष्ट जाल्यार लाईक आणि कमेंट घालायची आणि या व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची.